नमस्कार, सुजन संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण स्तनपान देणाऱ्या आईसाठी बाळंतिणीसाठी भरपूर अशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीज पाहिलेल्या आहेत। बाळंतपणानंतर झालेली शरीराची झीज भरून येण्यासाठी, आईचं दूध आणि दुधाचे गुणधर्म वाढण्यासाठी आणि बाळालाही आईच्या दुधातून या सर्व पदार्थांची पौष्टिकता मिळण्यासाठी आपण बरेचशे रेसिपीज पाहिलेल्या आहेत। आज आपण बाळंतिणीसाठी डिंक लाडू, आळीव लाडू आणि मेथीचे लाडू बनवणार आहोत। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणाऱ्या बेल बटन दाबायलाही विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्स सोबत शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। मेथीचे लाडू। या ठिकाणी मी ह्या मेथीच्या बिया घेतलेल्या आहेत। मेथीची भाजी जितकी पौष्टिक असते तितक्याच मेथीच्या बियाही पौष्टिक आहेत, त्यामुळे बाळंतिणीला आहारात ह्या आवर्जून दिल्या जातात। आता आपण ज्यावेळेस तूप कढवतो त्यावेळी कढवल्यानंतर त्या तुपामध्ये बेरी न गाळता जे तूप आपलं गॅसवरती असतं, कढवल्याच्या शेवटी कढवून पूर्ण झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ह्या मेथ्या घालून घेणार आहोत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मेथ्यांचं चूर्ण म्हणजे मेथ्या बारीक मिक्सरला करूनही याच्यामध्ये घालू शकतात। आता मी गॅस बंद करून साधारण 8 दिवसापर्यंत आपण ह्या मेथ्या मुरवत ठेवणार आहोत। तर साहित्य आपण पाहणार आहोत। या ठिकाणी मी कणिक घेतलेली आहे, खजूर, डिंक, खसखस, जायफळ, गूळ आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि गोडांबी घेतलेली आहे। आता 8 दिवस आपल्या ह्या मेथ्या ह्या तुपामध्ये छान मुरलेल्या आहेत आणि ह्या मेथ्या मी दररोज हलवून घेत असे। आता सगळ्यात अगोदर आपण गॅसवरती तूप गरम करून ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत। ड्रायफ्रूट्स शरीराची झीज भरून काढण्यासाठी, ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि आईचं दूध आणि दुधाचे गुणधर्म वाढवण्यासाठी खूप उपयुक्त असतात। त्यानंतर आपण ड्रायफ्रूट नंतर हा डिंक तळून घेणार आहोत। डिंक हा हाडाच्या मजबूतीसाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी आणि आईचं दूध वाढवण्यासाठी तसेच शरीरामध्ये ताकद निर्माण करण्यासाठी खूप उपयुक्त असतो। हा डिंक हे आपण व्यवस्थित हलवून तळून घेणार आहेत, कारण तो आतमध्येही व्यवस्थित तळला गेला पाहिजे। कुठल्याही प्रकारे डिंक कच्चट राहायला नाही पाहिजे। आता डिंक तळून झाल्यानंतर आपण त्याच तुपामध्ये आपण जे खजूर घेतलं होतं ते याच्यामध्ये थोडंसं परतून घेणार आहोत। खजूरच्या ऐवजी तुम्हाला खारीक पूड घ्यायची असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता। मेथीचे लाडू हे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, केसगळती कमी करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, बद्धकोष्ठता, गॅसेस कमी करण्यासाठी, रक्तातील साखर आणि रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असतात। बाळंतिणीसाठी दूध आणि दुधाची पौष्टिकता वाढवण्यासाठी तसेच केसगळती थांबण्यासाठी, त्वचा नितळ होण्यासाठी, शरीरात ताकद भरून येण्यासाठी हे लाडू खूप उपयुक्त ठरतात। आता आपण राहिलेल्या तुपावरती आपण जे गव्हाचं पीठ घेतलं होतं तेही छान खरपूस भाजून घेतलेलं आहे। आता हे सगळे जिन्नस मी व्यवस्थित थंड करून घेणार आहे। आता गव्हाचं पीठ काढल्यानंतर मी त्याच कढईमध्ये आपण जी खसखस आणि जायफळ घेतलं होतं ते थोडंसं गरम करून घेणार आहे, म्हणजे हे खसखस व्यवस्थित वाटली जाईल। आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित थंड झालेले आहेत। आता सगळ्यात अगोदर मी हे खसखस आणि जायफळ जे आपण घेतलं होतं ते बारीक करून घेणार आहे मिक्सरला। बाळंतिणीला आहारात देण्यासाठी आळीवाचे लाडू, डिंक लाडू हेही कसे करायचे सोप्या पद्धतीने याबद्दलचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता। आता खसखस बारीक झाल्यानंतर मी हे सगळं मिश्रण जे की आपण अगोदर भाजून घेतलं होतं ते आणि गूळ एकत्र करून मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे ते छान एकजीव होतं आणि आपल्याला ते लाडू वळायला सोपं जातं। आता हे सगळे मिश्रण गूळ घालून मी मिक्सरला एकदा फिरवून घेते, म्हणजे गूळ अगदी छान एकजीव होईल आणि मिश्रण थोडंसं चिकट होऊन लाडू सहज वळले जातील। आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे गूळ मिश्रित करून। तर त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून हे एकदा एकजीव करून घेऊया, व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया आणि त्याचे छान लाडू वळून घेऊया। याच्यामध्ये मेथी असेल तरी ते आपण 8 दिवस तुपामध्ये भिजत घातली होती, त्यामुळे त्याचा कडवटपणा निश्चितच कमी झालेला आहे आणि त्याचे गुणधर्मही वाढलेले आहेत तुपामुळे। त्यामुळे हे लाडू अगदी खमंग लागतात, चवीला अजिबात कडवट लागत नाहीत आणि गूळ याच्यामध्ये असल्यामुळं ते खूप फायदेशीरही ठरतात। बाळंतपणात झालेला रक्तस्राव भरून काढण्यासाठी, शरीरामध्ये ऊर्जा तयार होण्यासाठी हे लाडू खूप उपयुक्त आहेत। बाळंतिणीला सकाळच्या न्याहारीमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळी नाश्ता म्हणून तुम्ही हे लाडू देऊ शकता। एक साधारण 1 वाटी जे पीठ होतं त्याच्यामध्ये साधारण 8 लाडू तयार होतात। आपण पाहू शकतोय हे अगदी मऊ झालेले आहेत, म्हणजे अगदी सहज तुटत आहेत असे हे लाडू
खूप खमंग याचा वासही येतोय घरामध्ये। तर असे लाडू तुम्ही बाळंतिणीसाठी नक्की तयार करून पहा आणि कसे झाले होते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। डिंकाचे लाडू। डिंक लाडू बनवण्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी खारीक घेतलेली आहे, मखाना 1 वाटी सुकं खोबरं, त्यानंतर डिंक घेतलेला आहे, आवडीनुसार ड्रायफ्रुट्स आणि गोड आंबी, खसखस आणि जायफळ आणि गूळ घेतलेला आहे। आता हे सगळे पदार्थ आपण व्यवस्थित भाजून घेऊया। सगळ्यात अगोदर आपण गॅसवरती हे जायफळ आणि खसखस भाजून घेऊया। खसखसचं कवर थोडंसं जाड असतं, त्यामुळे ते भाजून घेतल्यामुळं सहज वाटलं जातं। त्यानंतर आपण हे मखाणे घेणार आहोत। मखाणा म्हणजे कमळाच्या फुलवलेल्या लाह्या, कमळाच्या बियाच्या फुलवलेल्या लाह्या असतात। मखाणा हा कॅल्शियमचा खूप चांगला स्रोत आहे, आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे, त्यामुळे बाळंतिणीला हाडांची मजबूती होण्यासाठी, ॲनिमिया कमी होण्यासाठी मखाण्याचा खूप चांगला फायदा होतो। तसेच मखाणा बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी फायदेशीर ठरतो। त्यानंतर मी हे सुकं खोबरं भाजून घेणार आहे। सुकं खोबरं भाजून घेतल्यामुळे हे लाडू अधिक काळ टिकण्यासाठी मदत होते। लाडू कुठल्याही प्रकारे कुमट होत नाहीत खोबरं भाजून घेतल्यामुळे, त्यामुळे आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत। आता खोबरं भाजून झाल्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये तूप गरम करून घेणार आहोत। आता हे तूप छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डिंक तळून घेणार आहोत। डिंक हा देखील बाळंतिणीला दूध वाढवण्यासाठी, दुधाची पौष्टिकता वाढवण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, तसेच शरीरात ताकद निर्माण होण्यासाठी खूप उपयुक्त असतो। मुख्य म्हणजे डिंक हा व्हिटॅमिन डीचा खूप चांगला स्रोत आहे, जे की बाळंतिणीच्या हाडांची मजबूती होण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो। डिंक हा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे, तो पूर्णपणे फुलला गेला पाहिजे, म्हणजे आतमध्ये तो कुठल्याही प्रकारे कच्चट राहणार नाही। आता डिंक व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स तळून घेणार आहोत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता। या ठिकाणी मी काजू, बदाम, मनुके, गोडांबी आणि चारोळी घेतलेली आहेत। तुम्हाला जर अक्रोड वगैरे घालायचं असेल, पिस्ते घालायचे असतील तर तेही तुम्ही घालू शकता। आता हे ड्रायफ्रुट्स छान तळून झाल्यानंतर आपण ते काढून घेऊया। आता त्यानंतर मी हे खारकीचे तुकडे बारीक करून तळून घेणार आहे। तर डिंक लाडू बनवताना सगळ्यात कचकट काम म्हणजे, त्रासदायक काम म्हणजे हे खारीक पूड करणं। तर ही खारकीची पूड आपण खारीक बारीक कापून तुपावरती थोडीशी तळून घेतली तर खारीक अगदी छान मऊ होते, आपण पाहू शकताय, आणि मिक्सरलाही सहज वाटलीही जाते। ही डिंक लाडू बनवण्याची सोपी ट्रिक आहे। यामुळे जर तुम्ही ही खारीक तुपावरती अशी तळून घेत असाल तर ती सहज वाटली जाते आणि डिंक लाडू आपण सहजासहजी कुठलीही त्रास न करता करून घेऊ शकतो। आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित थंड करून घेऊया आणि त्यानंतर मी हे सगळे पदार्थ मिक्सरला वाटून घेणार आहे। सगळ्यात अगोदर आपण जायफळ आणि खसखस वाटून घेणार आहोत। आता ही जायफळ खसखस व्यवस्थित वाटून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मखाणे वाटून घेणार आहे। हे सगळं मिक्सरच्या भांड्याला छान फिरवून घेतल्यामुळं ते एकजीव व्हायला मदत होते आणि लाडूही सहज वळले जातात। आता त्यानंतर आपण हे सुकं खोबरं, डिंक आणि खारीक आपण जी बारीक तळून घेतलेली होती ती बारीक करून घेणार आहोत। अशा पद्धतीने मी हळूहळू थोडं थोडं वाढवत हे सगळं बारीक करून घेणार आहे। आता हे वाटून घेतल्यामुळं छान एकजीव झालेला आहे आणि खारीकही आपण तुपावर तळून घेतल्यामुळे मिक्सरला अगदी सहज वाटली गेलेली आहे। आता या मिश्रणामध्ये आपण जो गूळ घेतलेला होता तो गूळही घालून मी एकदा मिक्सरला हे फिरवून घेते, म्हणजे गूळ देखील याच्यामध्ये छान एकजीव होईल आणि हे लाडू सहज मळायला मदत होईल। आता हे सगळं मिश्रण छान तळून वाटून झालेलं आहे। याच्यामध्ये तूपही छान भरपूर प्रमाणात मिक्स झालेलं आहे, डिंक छान वाटून निघालेला आहे, त्यानंतर खारीकेची छान पूड झालेली आहे आणि अगदी सहज झटपट असे हे लाडू तयार होतात। डिंक लाडू तयार करताना जे जास्तीचा वेळ लागतो ते या पद्धतीत केल्यामुळे खूप सोपं होऊन जातं आणि अगदी पटकन हे लाडू होतात। आता त्याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स घालून, तुम्हाला जर ड्रायफ्रूट देखील वाटून घ्यायचे असतील तर तेही तुम्ही वाटून घेऊ शकता, परंतु त्याचा एक छान क्रंचीनेस राहतो, त्यामुळे आपण ड्रायफ्रूट्स असेच घातले तर त्या लाडूला एक छान टेक्स्चर येतं आणि छान हे असे कुरकुरीतही लागतात। आता हे सगळे एकजीव झालेलं मिश्रण आपण याचे लाडू तयार करून घेऊया। अगदी छान खमंग असे हे लाडू, याचा एक छान वास घरात सुटलेला आहे आणि अगदी झटपट तयार झालेले आहे। डिंक लाडू बनवणं हे कुठलेही किचकट राहत नाही जर अशा पद्धतीने बनवत असाल तर।
आपण पाहू शकतो हे किती छान मऊ तयार झालेले आहेत, अगदी सहज तुटतात। तर असे डिंक लाडू तुम्ही बाळंतिणीसाठी आहारात नक्की करून द्या। बाळंतिणीच्या शरीरात ताकद तयार होण्यासाठी, ऊर्जा निर्माण होण्यासाठी, शरीराची झीज भरून काढण्यासाठी, आईचं दूध वाढण्यासाठी आणि दुधाचे गुणधर्म वाढण्यासाठी बाळंतिणीला सकाळच्या न्याहारीमध्ये किंवा संध्याकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही दररोज आहारात असे लाडू तयार करून देऊ शकता। आळीवाचे लाडू। या ठिकाणी मी हा साधारण 25 ग्रॅम आळीव स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता आळीव धुवून झाल्यानंतर आपण तो आळीव साधारण एक पूर्ण मोठा ग्लास पाण्यामध्ये, शहाळ्यामध्ये किंवा नारळ पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत आणि हा आळीव आपण साधारण 4 ते 5 तास व्यवस्थित भिजत ठेवणार आहोत। आता 5 तासानंतर हा आळीव पूर्ण भिजवून छान फुगून आलेला आहे, आपण पाहू शकतोय। त्यानंतर हा आळीव 2 वाटी असेल तर मी 1 वाटी नारळाचं किस घेतलेला आहे, ओल्या नारळाचा किस, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये मी गोडांबी, काजू, बदाम घेतलेला आहे, खसखस, जायफळ घेतलेलं आहे आणि जायफळ वेलची पूड घेतलेली आहे। आता आळीव हा लो फॉलेट, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई, फायबर आणि प्रोटीनचा खूप चांगला स्रोत असतो। मी गॅसवरती तूप गरम करून त्याच्यामध्ये आपण हा गूळ पूर्णपणे वितळून घेऊया। गूळ छान वितळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये भिजलेला आळीव घालून घेणार आहोत। आळीव हा आयर्नचा उत्तम स्रोत आहे। एनिमिया कमी करण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, फायबरची कमतरता भरून काढण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आळीव हा खूप फायदेशीर असतो। आळीव हा आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे, त्यामुळे रक्तवाढीसाठी हा खूप चांगला आहार आहे। बाळंतिणीला आपण आहारात आवर्जून आळीवाची खीर, आळीवाचे लाडू देतो। त्याचे खूप सारे फायदे म्हणजे शरीरात ऊर्जा निर्माण होण्यासाठी, झालेला रक्तस्राव भरून येण्यासाठी, शरीरात ताकद तयार होण्यासाठी याचा खूप फायदा आहे। आता आपण ह्या शिजलेल्या आळीवामध्ये खसखस आणि खोबरं घालून हे आणखीन आपण याला 5 मिनिट वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे हा आळीव छान शिजला जाईल। आळीव हा स्तन्यवर्धन करण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, केस गळती कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असतो। त्यामुळे बाळंतिणीला सकाळच्या नाश्त्यामध्ये दररोज एक आळीवाचा लाडू देणं खूप फायदेशीर ठरतं। आता एक 5 मिनिटानंतर हे छान घट्ट मिळून आलेलं आहे। आणखीन आपण ह्याला 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊया। आणखीन थोडा वेळ शिजल्यानंतर हा आळीव आणखीनही घट्ट झालेला आपण दिसतोय। आळीव हा खूप मऊ असतो, त्यामुळे याचे लाडू घट्ट बसत नाही, थोडेसे रेललेले होतात, परंतु चवीला अगदी उत्तम लागतात। आणि याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, खसखस घातलेली आहे, त्यामुळे याचे फायदे आणखीनच वाढतात। याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालतो, त्यामुळे बाळंतिणीला शरीरात ऊर्जा निर्माण होण्यासाठी याचा खूप फायदा होतो। आता आपण याच्यामध्ये जायफळ वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि हे आणखीन थोडा वेळ घट्ट होण्यासाठी आपण हे सतत हलवून थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे हे छान शिजलं जाईल। हे लाडू चवीला अगदी उत्तम असतात। बाळंतिणीसोबतच आजारी व्यक्तींनाही किंवा लहान मुलांनाही आपण हे लाडू देऊ शकतो, परंतु आळीव हा प्रकृतीने उष्ण असतो, त्यामुळे तो अत्यंत कमी प्रमाणात खाणं योग्य आहे। आता हे सतत हलवल्यामुळं आणखीनही हे मिश्रण घट्ट झालेलं आहे। आता आपण हे थोडंसं थंड करून घेऊया, म्हणजे आपल्याला याचे लाडू वळणं सोपं होईल। आपण ह्या लाडूमध्ये गूळ घातलेला आहे। गूळ देखील आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे, त्यामुळे बाळंतिणीला याचे फायदे होतात। बाळंतिणीला आहारात देण्यासाठी साखरेऐवजी गूळ वापरणं कधीही श्रेयस्कर। आता हा आळीव छान थंड झालेला आहे आणि आपण आता याचे लाडू वळून घेऊया। मी या ठिकाणी वापरलेला गूळ हा ऑर्गॅनिक गूळ आहे, त्यामुळे याला रंग काळसर आलेला आहे, परंतु चवीला हे लाडू अत्यंत उत्तम आणि पौष्टिक आहेत। आळीव हा उष्ण असल्यामुळे अगदी योग्य प्रमाणात घ्यावा। आळीव उष्ण असल्याने गरोदरपणात खाणं टाळावं आणि उन्हाळ्यातही कमी प्रमाणात याचा समावेश करावा। आज आपण बनवलेल्या या तीनही रेसिपीज आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरल्या असतील अशी आशा आहे। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती
बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांचे खेळ कसे असावे, तसेच लहान मुलांसाठी वेगवेगळे चविष्ट आणि पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा। थँक्यू।